पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे होमगार्ड मागील 12 दिवसापासून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी उपोषणावर बसले होते. आज उपोषण परवानगीची मुदत संपल्याचे कारण पुढे करून प्रशासनाने पोलीस ताब्यासह उपोषण मोडून काढले. सुमारे 100 वर होमगार्डला ताब्यात घेतले आहे. पोलिसांसोबत विविध गुन्ह्यांच्या चौकशीसाठी व बंदोबस्तासाठी कामी येणाऱ्या होमगार्डला शासनाकडून काही दिवसापूर्वी कमी करण्यात आले होते. त्यामुळे आपल्या विविध मागण्या घेऊन होमगार्डने वर्ध्यात उपोषणाला सुरुवात केली होती. पण आज हे उपोषण मोडून काढण्याचे प्रशासन व पोलीस विभागाकडून नियोजन करण्यात आले. चर्चेसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शांततेत आंदोलकांनी आपल्या मागण्या सांगितल्या, पण प्रशासन कुठलीही योग्य प्रतिक्रिया देत नसल्याने आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम होते. अखेर पोलिसांनी आज आपली कुमक बोलून आंदोलकांना ताब्यात घेतले. प्रशासनाच्या अशा आडमुळेपणामुळे हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रशासकीय कारवाईचे सर्वत्र पडसाद उमटत असून ही कारवाई बळजबरी असल्याचा विरोधकांचा सूर आहे. वर्धा इथून सुरेंद्र रामटेकेची रिपोर्ट, सिटी विदर्भ न्यूज साठी.